म्हणतो हांग बमणत हेल मागिरी तेंचे मुखारसिल हांवे वय कोणाक नाही दले रे मागत दाव का तिच्या बा 1 गंटे एक चा पिऊ का तिची ना म्हणाल कसं की एक चुकी केला म्हण की दिसत मका मिगेल बमणा कधी पुत्त गोत ना पाप सुरेख सांगा ना हा पिऊच सोडाई ना त्यांनी जोर करत ती मस्त चहा कापी पित तू सोडी सोडी म्हणून हा म्हणजे सोडला म्हणजे चहा पिऊचेची वय आबा सकाळी उठल कुळे कापी दाव का मका खाना उठो कशायो मागिरी 1 गंटे केक आणि संजे का 3:30 4 गंटे एक इतल्याचे इतल्या पिऊचे त्याने सोडी म्हणत असती सोडका म्हणलेचे त्या टाइम मेल कुठले आज एक दिस पिऊया पाय दुखून नक्का म्हण दिशे तशी म्हणू प्रति दिस पित्ताच वय राबोका म्हणले तिथल्याची राबाई ना बा चा मला री होडोड लॉटेंट नाही बा सा लॉटेंट तो आमगेल सुरे की पण पिरपिरता इथ थोडे चाकश कोरचे म्हणून नाक साहेबिणी हावची कोरून घेता म्हणून केलं पण थांवची कोरून घेवचे मन पडा तीची कोरून दिता मक्कानी तू कोटू कर गो म्हणरी तिकडे येता पिशी नवे मक्क छानी नक्का आंगेता म्हणता कशी आंगेत किती कदावा का गोत्तू काही असते का अंग सपूर काढीशी अस कसंकी आणि ती हे पिता त्या कसंकी पिट्टीनी मेल्ट मुवत्ता कसं की हेल्थ ड्रिंक के त्या कसने पुणी कोडोनु पितती मक्कै पी म्हणता मक्क त्या इष्टदाय ना बा कसने दल्लरी 1 गंटे चा म्हणा चाची पिऊ का मक्का त्या पिल्लरी समाधान त्या मक लग्ग ना बा ती त्या पित्ता हा चा कोण घेऊन पित्ता आणि तुमगेल घरान प्रकाशी तुगेल चा पुरण दल्ले की आणि की असू गो चा पिऊ नाही दल्ले चा पुरण दल गो आणि तुगेल कसन समाचार मी गेल कसने समाचार ना गो साहेबिनी नित्य चित्यांची पळे मुगा डाळी उचली आजी दनपार जेवणाक टोमॅटो सारू बिनचा उपकरी कोण धवरला तिने त्या हुन कोण जेवचे आणि संजे एक लोट चहा आणि कोण पिऊचे नि बसशे इतल्यांची गो मी गेलो नि कसे समाचार असतो गो पाप गो गायना कामावत नाही गो कामा कैवच का घरान तो समारंभ पैकोर कमळर कशी गो तू तिक हेल्प केलं रे ती कसने पुणी करता ती किती पुणी कोर नत नवे त्या तुगल पुण्य म्हणला का वै गो हाव ना म्हणतवे पुरा रंदपनी कोण दवर नत ती मक्का बेचार गो आणि मग कोण घ्यायच्या पुरा कुडवाना गो करनशी त्या प्रकसने मत्ते वचना गो खंचा कसा कलका म्हणू कळना सांगची जाल्यार हांव सांगता त्या ती ऐकना तुमक दायदला करा ती मी चंदव चितलेची म्हण तोंडरी सांगतो गो एक पण बेजार दत्ता मागिरी कसा करचे तीन कोण दवरलेले खाऊचे आणि कसन समाचार सुनमये अशी येतल नाही तो कसने विषयच का विषय म्हणारी आता संक्रांती परा बैल नाही गो तुम्ही एಳ್ಳು ಬೆಲ್ಲ ಕೊರ್ಚ ಪುರ तयारी केला की होय गो आमगेल सुरे तयारी करतस आम्ही प्रकरणी पुढे आता आमगेल सुरे कनेतरी हे एक दिवस सुर केला तिने चांग काम करताना आम्ही कसं लाड येऊ का नव्हे ती कहाव आम्ही जंगल तिथले हेल्प करतो गो काली नरगडले बी प्रबाजून दिले आणि खोबरी सोलनी कडच्या मागच्या ना गो तेव्हा इच्छी काळी सोल कडक खयबा हगूर कशकीची तिने कडची ते आणि हे गोड आणि कस की घालतो गो तीळ पुरा बज्जी तबा कसं की ते काळ दवचे नजे खय हा बज्जीला अश दत्ता तश दत्ता म्हणता कसंदा की कोण गे म्हणजे ती करतो गो त्या पुरा आमगे ते कोरचनी ना गो मोल्ला हडचे आमगेल गायना घेऊन येता सनसन पॅकेटा घालचे आणि त्या जोटे केक सक्राची घालचे आणि घरा कोणे येतात पळत अंक दिवचे ह्या पण तामणी अन्न पुरा वंटच्या वत्तात खैया बा होई वे तन्नी येतसत वे आमगेल गोंडी बाबू तनी प्रवट्टू तलिंत गो हंग एक 4 गराक दिवून येतलिंत हा तशी करूयात गो मिगेल अम्मना पनपोळ करचेसिले आणि खिचडी करचेसिले तुम्ही आमगे
ते तिथलेच्या बा पनपोळ आणि हे मुगा डाळीनी तांदूळ घालून खिचडी करचे तिथल्याची आताच नाही गो हे प्रसूर दलेले दुसरं जण करतात म्हणून आमगेली सूर केली ती कोणती म्हणते ऐकलेलं हवे तीळ अशी घेऊचे नजके त्यात बदला कसं नाही देऊ खके तशी राहून तीळाक वापस तीळ दिवचे म्हणून सांगितले आमगे ते सुरेख करते नव्हे तिगेले कुळार करतात खे बा मला रशीच खे कोण की सांगले म्हणून करू सूर केलके हिनेची हिंचिके प्रायर तरी हिन उमेदीर करू सूर केलके तष्टोन हंगई करते मक्क ಖುಷಿಚಾ ಬಾ ವೈ ದೇವಲ್ ಪೂಜ್ ಕೊರ್ಚೆ ಸ್ವಲ್ಪ ಕೊರ್ಚೆನಿ ಮಳರಿ ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಖುಷಿ ತಷ್ಟಾನು ಹಾ ಮಮ್ಗೆಲ್ ಸುರೆ ಕನಕ ಸನ್ ಮಳರಿಚೆ ಹಾವ್ ತಿಕ್ ಹೆಲ್ಪ್ करता वै वै आतत्गो सूरदलले आमक सानस्तन हे प्र गोत्तु नासिले दलरी ते खौचा मात्र भारी रुची दत्तगो आणि हे शिया टाइमरी ते प्र खौका के भारी चांग खयबा वै गो हे टाइमरी ते प्र खौका के हावे ऐकलेते हे शिया टाइमरी हाथ पाय प्र बेत्त पडे ते प्र कलर चांग खयबा ತಂತ ಪೂರ್ತಿ ಇದೆಲ್ಲ ಅಂಶನೇ ಈಗ ಅಷ್ಟೇ ಕೊಬ್ಬರಿ ತೀಳು ಕಡೆ ನೆರಗಡ್ಲು ಪುರ ಚಾಂತೆ ಜೀವಾಕ ಹೋಯ್ಗೋ ಅಮ್ಗೆಲ್ ಮಲ್ಗಡೆನ ಹೆ ಪೂರ ಅಮ್ಗೆಲ್ ಚಂಗಕ್ಕ ಕೆಲೆಲೆ ತೆತ್ತೆ ಪರ್ಬೇಕ ತೆತ್ತೆ ನಮನೆ ರಂದಪ್ಪಳೆ ತೆತ್ತೆ ಸೀಸನ ಸಂದಾವನಸ್ತತೆ ಪ್ರ ರಂದಪ್ಪ ನವೇ ವೈಗೋ ಪ್ರತಿಯೇಕ ಪರ್ಬೇಕ ಆಚರಣೆಕ ತಜ್ಜೇದಲೆಲೆ ಕಾರಣ ಮಹತ್ವ ಪುರ ಆಸ್ತ आमका गोत्तसील आमगेल चढवांग शिकोका गोत नातिले आम्ही कोणालागी निमगुनो सिक्का मक्का परब मला भारी प्रीती लाईक खाऊचा मिळते नव्हे तशी दावनो तुमका परब मला प्रीती की कमेंट्स अंतिलसी येते ते मक्का परब मला भारी प्रीती घर पुरा चौक दत्ता क्रमार देवा पोची दत्ता घरान तेकनमने खुशी असता आणि आमगेल सुनमेन संगिल मनके लाईक ರಂದ ಪೈ करतात आम्ही परबे तिसुरन परुची विंगड नवे ते श्रद्धेरी भक्तीरी कोरची निमित्ती कसंक्या पा त्या दिसेक नमने जावणाक भारी रुची म्हण दिसता नित्यांतुल रणपापशी परबे जावणाक एक नमने रुची म्हण मागत दिशे ಒಟ್ಟು एक नमने गंमत असते नवे तुमकनी परब इष्ट की कमेंट्स अंतिलसी येती ते तशींची मस्त मस्त जन लाईक शेअर सबस्क्राईब करून आमका सपोर्ट करूक विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मिळते ती धन्यवाद.